म्हणजे जितकं बोलू तेवढं कमी आहे ट्रेकिंग बद्दल. थोडा वेळ नेचरमध्ये काढलं ना, ते इट इज थेरपी फॉर यू. माउंटन्समध्ये आपल्याला ऑल वॉक्स ऑफ लाईफ मधले लोक मिळतात. इतकी वर्ष ट्रेक करतेस, इतक्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तू गेली आहेस, नॉट ओनली इन सह्याद्रीज, नॉट ओनली इन हिमालयाज बट ऑल्सो अब्रॉड तू ट्रेक्स केलेस. सो वॉट्स अ टेक अवे? टेक अवे म्हणजे एक गोष्ट मी आधीच पण बोललेली आहे अबाउट फ्रेंडशिप. एक वेगळ्या फ्रेंडशिप आणि लॉंग लास्टिंग फ्रेंडशिप मिळते. म्हणजे ती मैत्री खास आहे, कारण माउंटेन्स आर व्हेरी डिअर टू मी. खूप म्हणजे एक वेगळं प्रेम आहे माउंटेन म्हणजे डोंगरांविषयी. तर आणि तसे व्ह्यूज ठेवणारे अजून लोक भेटले मग ते अजून एक वेगळं बॉन्डिंग होतं. तर ती फ्रेंडशिप इज व्हेरी प्रेशियस फॉर मी. तर दॅट इज अ बिगेस्ट म्हणजे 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 मला मिळालं आहे, आणि जे दुसऱ्यांनी पण एक्सपिरियन्स म्हणजे करायला मिळायला पाहिजे त्यांना. कारण आणि प्लस मी दुसरी गोष्ट बोलली की आउटडोअर्स खूप शिकवतं. तर दॅट इज अनदर टेक अवे की प्रत्येकाने एकदा तरी ट्राय करायला पाहिजे. आणि वेगळी एक मजा असते आणि एक वेगळं लर्निंग मिळतं तिकडनं. आणि नेचरमध्ये म्हणजे तुम्ही इतकं सिटीमध्ये असतात, पण तुम्ही थोडा वेळ त्याच्यातनं बाहेर येऊन थोडा वेळ नेचरमध्ये काढलं ना, ते इट इज थेरपी फॉर यू. कारण मला तर ते नेहमीच वाटतं की म्हणजे ते जे नॅचरल साऊंड्स असतात, म्हणजे पक्ष्यांचे आवाज, पाण्याचं खळखळणारा आवाज, ॲक्च्युली मग म्हणजे आपण जे सुकलेली पानं त्याच्यावर आपण चालतो तो आवाज, किंवा पाऊस पडला तर जो पाऊस पडतो, हे सगळे जे साऊंड्स आपल्याला शहरात पण काय ऐकू येतात. म्हणजे पक्षी काही म्हणजे चिमण्या आता परत थोड्या थोड्या दिसायला लागल्या, तर पक्ष्यांचे आवाज येतात. किंवा पाऊस पडताना शहरातला पाऊस आपल्याला जनरली मजा येत नाही, पण हेच जे आपण मॉन्सून ट्रेक करतो ती जी मजा असते, तिकडचा जो चिखल असतो तो आपल्याला म्हणजे छान वाटतो. त्याच्यातनं आपण चालून जातो आणि नदी असते बाजूनी, हिरवेगार डोंगर. हे मी सह्याद्रीतलं बोलते. एक वेगळीच इट्स व्हेरी थेरप्युटिक, एक थेरपी होऊन जाते. आणि ती गरज आहे. म्हणजे यू हॅव टू स्विच ऑफ अँड गो इन नेचर. तिकडे म्हणजे युअर बॅटरीज आर रिचार्ज अँड यू कम बॅक फॉर द नेक्स्ट वीक. तर त्यामुळे मला एव्हरी 2 वीक्स बाहेर पडायलाच पाहिजे. म्हणजे असं मला शहरात खूप वेळ राहता येत नाही. त्यामुळे सारखं आय एम ड्रॉन टू द माउंटेन्स आणि ऑर आउटडोअर्स. त्यामुळे दॅट इज अनदर टेक अवे. डोंगरामध्ये आपण जनरली जेव्हा आपण ऑफिसमध्ये किंवा कॉलेजमध्ये जी मैत्री होते ते सगळे आपले एका एजचेच जनरली, बिकॉज त्या इयरमधले लोक भेटतात ना. पण माउंटन्समध्ये आपल्याला ऑल वॉक्स ऑफ लाईफमधले लोक मिळतात. सचिन कारखानेस, ही इज इन हिज 60s. गणेश लेट 40s. आणि प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या आहे. काही जण अर्ली 40s, काही जण लेट 30s. हे सगळे वेगळ्या वेगळ्या एजमधले लोक आहेत. पण जे आपण एका ह्याच्यावर येतो, प्लॅटफॉर्मवर येतो, म्हणजे ट्रेकिंगच्या प्लॅटफॉर्मवर येतो, तिथे एज आपण विसरून जातो. आणि सगळेजण, कारण आपली सगळ्यांची आवड सेम आहे, इंटरेस्ट सेम आहे, त्यामुळे आपण तिकडे इझिली वी जेल अप, वी गेट अलॉंग रिअली वेल. तर ते एक वेगळं ट्रेकिंगचं गिव्हअवे आहे की तुम्हाला यू गेट टू मीट पीपल फ्रॉम ऑल वॉक्स ऑफ लाईफ. आणि एज इज नो बॅरियर त्याच्यामध्ये. आणि इनफॅक्ट म्हणजे नवीन नवीन लोकांकडून काय काय नवीन नवीन गोष्टी शिकायला पण मिळतात. जसं लाईक सचिन कडून आपण ऍक्च्युली फिटनेस, हो, ही इज द फिटेस्ट ऑफ ऑल. हो, त्यामुळे ते एक छान एक गिव्हअवे आहे ट्रेकिंगचं. म्हणजे जितकं बोलू तेवढं कमी आहे ट्रेकिंग बद्दल. पण मला तर म्हणजे, आणि मला एक आनंद आहे की मला एक इंटरेस्ट आहे जो मी फॉलो करते, जो मी प्रॅक्टिस करते. म्हणजे खूप जणांना काही इंटरेस्ट असतात पण त्यांना तो फॉलो करता येत नाही. सो आय एम हॅपी की आय हॅव एन इंटरेस्ट विच आय प्रॅक्टिस, आय एक्सपिरियन्स अँड आय फॉलो इट डिलिजंटली.
मग तू अशी काही डायरी वगैरे काही लिहून ठेवतेस का की कुठे कुठे हा जाऊन आलीस म्हणजे मी माझे काही जे एक्सपिरियन्सेस आहे, ट्रॅव्हल एक्सपिरियन्सेस, ट्रेकिंग एक्सपिरियन्स आहे, मी एका माझ्या ब्लॉगमध्ये लिहिते. पण तो ब्लॉग म्हणजे मी कधी कधी त्याला जागा करते. पण त्याच्यामध्ये आहेत, माझा ब्लॉगची लिंक मी तुला देईन. वगैरे? डेफिनेटली शेअर इट विथ तर त्याच्यामध्ये आहेत माझे काही काही एक्सपिरियन्स, नोट्स लिहून ठेवते मी. पण प्रत्येक एक्सपिरियन्स ब्लॉगमध्ये नाही हे होत, बट असतात, नोट्स लिहिलेले असतात. ओके, नाईस. सो थँक्यू सो मच. आज खूप मजा आली ट्रेकिंगवरती गप्पा मारून. लास्ट टाइम आपण सायकलिंगवर बोलत होतो. दॅट वॉज ऑल टुगेदर डिफरंट एक्सपिरियन्स. आणि आज आपल्या मेन फील्ड ट्रेकिंग जे आपण रेग्युलरली एकत्र करत असतो, सो त्याच्याबद्दल आज आपण एवढ्या गप्पा मारल्या. अजूनही भरपूर काय काय आहे जे आपण बोलू शकतो, पण बिकॉज ऑफ द टाईम कन्स्ट्रेंट आज आपण इथेच थांबूया. नक्कीच, Maybe मला परत- अजूनही बोलायला आवडेल. थँक्यू फॉर हॅव्हिंग मी. येस. बाय बाय.